श्रीराम श्री सद्गुरु लीलामृत अध्याय 6 समास 3 श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः। इकडे सद्गुरु निधान पुनरपि घेती गुरुदर्शन मग करीती तीर्थाटन नाना देशी श्रीराम अयोध्या मथुरा हरिद्वार हिमाचली बद्री केदार जाता काशी विश्वेश्वर क्षेत्रे पुनीत करावया श्रीराम उत्तर तीर्थे सर्व करोनी काही वास इंदोर भुवनी शरणागतांसी तारुणी संप्रदाय वाढविती श्रीराम इंदोर येथे शिष्य फार सद्गुरूंचे झाले किंकर त्यातील जे सत्वागर नामे सांगू तयांची श्रीराम भैया साहेब मोडक म्हणोनी अखंड होते नामस्मरणी सद्गुरु राहती त्यांचे सदनी शुद्ध भाव पाहोनिया श्रीराम जिजीबाई नामे करुणी विप्रस्त्री सुज्ञ सद्गुणी लागली श्री समर्थ चरणी देह सार्थक करावया श्रीराम जिजीबाईस तुकाराम दर्शन तैसे भैयासही जाण करविले स्वये नेऊन परम भाविक जाणोनिया श्रीराम रावसाहेब पळशीकर दिवाण सद्गुणी चतुर आणि कही शिष्य सती फार इंदोर ग्रामी श्रीराम इंदोर हरदा गोंदावली सद्गुरूंची स्थाने भली बहुत दिवस वस्ती केली परमक्षेत्रे पुण्यभूमी श्रीराम इंदुरी विशेष प्रसिद्ध आनंद सागर ब्रह्मानंद गुरुकृपे झाले सिद्ध सर्वाधिकारी श्रीराम तया उपदेश त्या ग्रामी म्हणोनी विशेष पुण्यभूमी वरचे वरी सद्गुरु स्वामी वास करीती त्या ठाई श्रीराम काही काळ करोनी वास सद्गुरु निघाले दक्षिणेस मार्गी देती बहुतांस उपदेश परम पावन श्रीराम बहुत लोक दर्शना येती बहुतांच्या कामना पुरविती नाना चमत्कार घडती आश्चर्य वाटे सकळांसी श्रीराम कोणी दोघे कालिका उपासक होते परम मांत्रिक जारण मारण उच्चाटनादिक विद्ये माझी अति कुशल श्रीराम त्यांनी श्री गुरु देखिले नाना चमत्कार करीती भले म्हणती आपणाहून आगळे सामर्थ्य दिसते याच पाशी श्रीराम तरी एवढी विद्या शिकावी म्हणजे वाढेल पदवी काय युक्ती योजावी विद्याधन मिळवाया श्रीराम आसुरी विद्ये माझी प्रवीण लेखिती आपणा सारिखे जन बहुत प्रकारे विनवोन म्हणती मंत्र सांगावा श्रीराम सद्गुरु वदती तयांसी भक्ताभिमानी वैकुंठवासी तोची घडविता कार्यासी आम्ही असो निमित्त मात्र श्रीराम नाही पंचाक्षरी मंत्र वेताळ नवचंडी यंत्र सर्व हालविता सूत्र प्रभू एक राम राय श्रीराम आम्ही तयांचे किंकर सदा गातो रघुवीर न जाणो मंत्र शाबर सत्य सत्य जाणावे श्रीराम तेन मानवे तयांसी म्हणती हा चोरीतसे आम्हापाशी बंधन करू नागपाशी म्हणजे वळती येईल श्रीराम ऐसे चिंतिती अंतरी फिरती सद्गुरु बरोबरी गाठोनी एका डोंगरी नागपाश टाकिला श्रीराम तात्काळ नाग निर्माण झाले सर्वांगासी बंधन केले सद्गुरु हसती तये वेळे कैसी तृष्णा विद्येची श्रीराम उभयता वदती तयांसी आम्हा मंत्र सांगावा निश्चयेसी तरीच सोडू या पाशी ना तरी घात घडेल श्रीराम गुरु म्हणती आम्ही रामभक्त आमचा न होय घात तुमचा मंत्र जाईल व्यर्थ सर्पमृत झालिया श्रीराम तामसी विद्ये पासोनी तुम्ही करीतसा नरकाची जोडणी यमयातनेची जाचणी भोगिता सर्व आठवेल श्रीराम 2 दिवसांचे सुखासाठी पापे साठविता कोटी अजुनी अनुताप घ्या पोटी म्हणजे सुख पावाल श्रीराम सुख व्हावे शाश्वत ऐसे करा काही हित ना तरी बुडाल समस्त नरकुंडा माझारी श्रीराम साधका सिद्धी नाडती तुम्हासी चेटके बुडविती न जाणता पुली गती दुजियासी काय देता श्रीराम बोध करीती बहुतांपरी न मानिती ते आसुरी म्हणती करीतो फसवेगिरी पाश सोडाया कारणे श्रीराम 3 दिवस वाट पाहिली मग रघुवीर समर्थ गर्जना केली
डोंगराखाली उडी घेतली, नाग झाले छिन्न भिन्न श्रीराम. देखोनी ऐसा चमत्कार, उभयता वाटला विस्मय थोर. सामर्थ्य असताही धुरंधर, 3 रात्री साहिल्या श्रीराम. जाईल आमुचे मंत्रबल, म्हणोनी शोषित हाल. तोडिले दुर्भेद्य व्याल, मानवी बल नव्हे हे श्रीराम. आधी बहुत बोध केला, बरी साक्षात्कार घडला. उभयता अनुताप उपजला, धावोणी चरण धरियेले श्रीराम. अनंत अपराधी मंदमती, बहुत भोगिल्या आपत्ती. कृपा सागर गुरुमूर्ती, क्षमा दीनांसी करावी श्रीराम. म्हणोनी लागती चरणी, कृपा भाकित करुणावाणी. सोडवाया भवांतुनी, परम पावन गुरु राया श्रीराम. सद्गुरु दयाघन वर्षले, मुमुक्षु चातका शांतविले. अनुग्रह देवो न लाविले, राम भक्तिसी श्रीराम. दोघे सेवा करीती गहन, एका निरोप देती जाण. सच्चिदानंद नामे करुण, फिरती गुरु सन्निध श्रीराम. अति कठीण सेवा करी, नामे झिजवी वैखरी. तुर्या अवस्थे ते वरी, सच्चिदानंद श्रीराम. येथेची सिद्धी नाडिती, साधका फशी पाडिती. याची अपूर्व कथा धरावी चित्ती, श्रोते साधक सुज्ञ हो श्रीराम. सद्गुरु रामेश्वरा चालिले, आगगाडी स्थाना समीप आले. अवकाश जाणून बैसले, धर्मशाळे माझारी श्रीराम. काही काळ लोटल्यावरी, गाडी आली अड्ड्यावरी. श्री गुरु पोचती तोवरी, गाडी चालू जाहली श्रीराम. सच्चिदानंद हे अवलोकुन, म्हणे श्री गुरु वाचोन. कोठे धावते सकू करोन, स्थिर रहा श्रीराम. त्याचे तपसिद्धी चैनी बळे, गाडी पुढे न चाले. उपाय करोनी थकले, गाडी चालक श्रीराम. सद्गुरु मनी जाणती, बळेची विलंब लाविती. पाहोन शिष्याची कृती, बोलते झाले श्रीराम. साधोनिया साधनासी, सिद्धी उपभोग इच्छिसी. ही काय आठवली तुझसी, तमोबुद्धी पूर्वीची श्रीराम. आम्हा गोसाविया प्रती, जाण्याची काय गडबड होती. उदयिक जाऊ पुढती, तू आहे काय केले श्रीराम. कली वाढला दुर्धर, काम्यकर्मी सकल नर. भलताच होईल जोजार, साधनी व्यत्यय येईल श्रीराम. आम्हा सत्वर जाणे असे, तरी काय विलंब असे. नेत्र मिटावे स्वल्पसे, मग पहा चमत्कृती श्रीराम. क्षण एक नेत्र मिटले, शिष्यासह गुप्त झाले. उघडोनी बापाही डोळे, रामेश्वरा नमन करी श्रीराम. सिद्धीची तो ऐसी स्थिती, परी साधकाने अधोगती. अद्यापन जाय आसक्ती, मुख न दावी द्वादशाब्दे श्रीराम. बोलोनी ऐसे तयासी, गुप्त झाले सत्वरेसी. प्रगटले इंदुरी ज्ञानराशी, सद्गुरुनाथ एकले श्रीराम. काही काल इंदुरी राहिले, इकडे रावजी निवर्तले. श्री गुरूंनी मुंडन केले, लोक आश्चर्य करिताती श्रीराम. सांगते झाले लोकांसी, आज वडील वैकुंठवासी. तिकडे गोंदावलीची स्थिती कैसी, झाली पहा श्रीराम. गीताईस दुःख झाले, सत्वगुणी रावजी गेले. अण्णा बाळ उघडे पडले, कनिष्ठ बंधू सद्गुरूंचे श्रीराम. ज्येष्ठ सुता वाचोनी काही, उत्तर क्रिया होणे नाही. ऐसा अभिप्राय सर्वही, विप्री काढिला मंथुनी श्रीराम. सद्गुरूंचा शोध करीती, आल्या गेल्या विचार पुसती. काही कळेना निश्चिती, चिंता करीती अनिवार श्रीराम. तव अकस्मात दशमदिनी, तेथे आली गुरुजननी. मुंडन केले ते पाहुनी, आश्चर्य करीती लोक सर्व श्रीराम. यथासांग क्रिया केली, सवेची स्वारी निघोनी गेली. सकळा हळहळ वाटली, धावा करीती गुरूंचा श्रीराम. पुन्हा प्रगटती इंदुरात, सद्गुरु गोसावी वेश सोडित. राजयोग धरिती परिधान करीत, कौपीन कफणी फरगुल श्रीराम. गणेश टोपी शिरी घालिती, पायी खडावा वागविती. कुबडी स्मरणी झोळीत घेती, कार्याकारण श्रीराम. उंची वस्त्रे जरतारी, द्वादश मुद्रा शरीरी. केशर अक्षत शोभे शिरी, वैष्णवी त्रिपुंड श्रीराम. एकांतवास सोडिला, शिष्य समुदाय असंख्य झाला.
घेती घेवविती नामाला श्रीराम प्रभूचा श्रीराम बहुत जन दर्शना येती अनुग्रह घेता सुखी होती नित्य उठती भोजन पंक्ती समाराधना गुरुगृही श्रीराम दर्शन मात्रे आनंदवी नाना संकटी सोडवी भाविक नास्तिक कामिक लावी राम भजनी सकळांसी श्रीराम शास्त्री वैदिक वेदांती कर्मठ शाक्त सिद्धांती सकलांचे समाधान करीती श्रेष्ठत्व दाविती नामाचे श्रीराम नाम सकळाचे सार नाम सकला आधार कलियुगी भवपार एक नामची पाववी श्रीराम ऐसा करुणी उपदेश प्रचित दाविती जनांस हरिहाट केला कालिकतास संत समुदाय मेळवुनी श्रीराम सकला रामरूप पाहती नरनारी सेवा करीती माय बापाहुनी प्रीती सद्गुरुवरी सकलांची श्रीराम सद्गुरु आमुचा आप्त सखा सद्गुरु आमुचा पाठी राखा सद्गुरु चैतन्याची देखा सूत्रे हालवी सकलांची श्रीराम सद्गुरु सन्निध असता कडिकाळा हानुलाथा ऐसे सकलांचे चिंता वाटतसे भाव बळे श्रीराम वैभव नृपाहून थोर महाराज ऐसे वदती नर गोंदावले गाव कामगार गोंदावले कर कोणी म्हणे श्रीराम सामर्थ्य पाहता अद्भुत यास्तव म्हणती समर्थ भक्ती ज्ञान वैराग्ययुक्त सत्पुरुष कोणी म्हणे श्रीराम सद्वस्तू सच्चिषा दाविती तेणे सद्गुरु कोणी म्हणती गणुबुवा गोंदावली प्रती बोलती बालमित्र श्रीराम गुरुदत्त ब्रह्म चैतन्य नाम असे परममान्य चैतन्य ब्रह्मी अनन्य एक रूप जाहले श्रीराम गोंदावलेकर महाराज ऐसे नाम प्रसिद्ध विशेषे सकल सिद्धा माझी विलसे सद्गुरु शिरोमणी श्रीराम चहुदेशी ख्याती झाली महान साधू गुरु माऊली नाना संकटी पावली बहुतांसी श्रीराम शिष्य शाखा बहु झाली अनेक साधनी लाविली उपदेश वचनी निवविली अंतरे कित्येकांची श्रीराम कोणी वाद करावया येती कोणी छिद्रेची शोधिती कोणी परीक्षा करू धावती सत्य की मिथ्या श्रीराम ज्ञान पाहोन धरिती मौन वृत्ती पाहोन होती लीन तेज पाहून जाती शरण नास्तिकानी विकल्पी श्रीराम नित्य भजन अन्नदान नित्य अध्यात्म विवरण नित्य उत्साह आनंद घन सद्गुरु सन्निध श्रीराम सकलांमुखी रामनाम हाती स्मरणी संख्या नेम सकलांचे सारिके प्रेम श्रीचरणी श्रीराम इति श्री सद्गुरु लीलामृते षष्ठाध्यायांतर्गत तृतीय समासः श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु। श्रीराम समर्थ।